सेम नावाची जर तुम्हाला क्लासेस वापरायचे असतील, सेम नावाचे फंक्शन वापरायचे असतील तर तुम्ही सेपरेट नेमस्पेसमध्ये अप्लाय करू शकता किंवा यूज करू शकता. अ नेमस्पेस इज हायरार्चिकल लेबल्ड कोड ब्लॉक होल्डिंग अ रेग्युलर PHP कोड. म्हणजे नेमस्पेस इज अ हायरार्चिकल लेबल म्हणजे काय आहे की नेमस्पेस ही एक अशा पद्धतीची ट्री आहे की त्यामध्ये ब्लॉक होल्डिंग वेगवेगळे ब्लॉक ते तुम्ही क्रिएट करू शकता. रेग्युलर PHP कोडमध्ये वेगवेगळे फंक्शन वापरू शकता, कलेक्शन ऑफ क्लासेस करू शकता. तर हे आपण नेमस्पेसमध्ये वापरू शकतो. नेमस्पेस कॅन कंटेन व्हॅलिड PHP कोड. मग नेमस्पेसमध्ये तुम्ही स्पेसिफिक कोड तुम्ही काय करू शकता, व्हॅलिड कोड म्हणजे व्यवस्थित जो कोड आहे PHPचा तर तो कोड तुम्ही डिक्लेअर करू शकता. नेमस्पेस आर डिक्लेअर युजिंग द नेमस्पेस कीवर्ड. नेमस्पेस जर डिफाईन करायचं असेल तर स्पेसिफिक कीवर्ड आपण अप्लाय करतो तो म्हणजे नेमस्पेस. स्पेसिफिक कीवर्ड आपण अप्लाय करतो म्हणजे नेमस्पेस. म्हणजे नेमस्पेसचा अर्थ की कलेक्शन ऑफ क्लासेसचं मेथडचं आपण कलेक्शन करू शकतो आणि त्याला स्पेसिफिक नेमस्पेसला आपण नाव देऊ शकतो. एक्झाम्पल बघा इथे आता एक सिंटॅक्स दाखवलं आहे आपल्याला. नेमस्पेस कन्सिडर बघा. अ नेमस्पेस मस्ट बी डिक्लेअर द टॉप ऑफ द फाईल बिफोर एनी अदर कोड. म्हणजे कुठल्याही कोडच्या अगोदर नेमस्पेस लिहायचं टॉप ऑफ द फाईल आणि स्पेलिंग त्याचं वापरायचं नेमस्पेस. आता एक्झाम्पल सिंटॅक्स दिला आहे बघा. नेमस्पेस आपण ABC वापरलेला आहे तर ह्या नेमस्पेसमध्ये आपण रेग्युलरचा क्लास वगैरे ते तुम्ही अप्लाय करू शकता इथं आणि एक फंक्शन वापरलं आहे फंक्शन हॅलो. अशा पद्धतीचे सिंगल नेमस्पेस असे भरपूर नेमस्पेस तुम्ही PHPमध्ये तुम्ही अप्लाय करू शकता आणि यूज करू शकता. वन फाईल मल्टिपल नेमस्पेस. एका फाईलमध्ये भरपूर तुम्ही नेमस्पेस अप्लाय करू शकता. एक्झाम्पल बघा दिलं आहे नेमस्पेस स्पेसिफिक दिले माय नेमस्पेस 1. तर ह्या माय नेमस्पेस 1मध्ये तुम्ही क्लास वापरू शकता, क्लास ABC आणि क्लासचे प्रोग्राम. परत सेम क्लास जर आपल्याला 2 नंबरच्या नेमस्पेसमध्ये वापरायचं असलं तरी अप्लाय करू शकता. तर हे सगळं आपण अप्लाय करू शकतो नेमस्पेस अंडर. नेमस्पेस कॅन कंटेन हायरार्चिकल नोन ॲज अ सब नेमस्पेस PHP यूज बॅकस्लॅश. जर आता आपल्याला एक्झाम्पल जर एखादा क्लास आपण ह्या इथे तयार केला असेल, क्लास ABC तयार केला असेल आणि इथल्या खालच्या प्रोग्राममध्ये किंवा खालच्या नेमस्पेसमध्ये पण ABC असेल तर तो ॲक्टिवेशन होताना कसं होणार, माय नेमस्पेस 1/ABC येणार आणि या प्रोग्राममध्ये कसं येणार माय नेमस्पेस 2/ABC. म्हणजे काय की नेमस्पेस 1मध्ये असलेला ABC आणि नेमस्पेस 2मध्ये असलेला क्लास असणार ABC. इथे एक सिम्पल एक्झाम्पल दिले बघा. नेमस्पेस आपण ABC वापरला तर नेमस्पेस जो ABC आपल्याला दिला आहे तर तो त्या ABC मधले फंक्शन ॲक्टिवेट होतो. नेमस्पेस ABC मध्ये जे काही फंक्शन दिलं आहे तर त्याला आपण